कसे काय मंडळी, तर सकाळ सकाळी केले पूजा, आईक केले बाय बाय आणि आज पण आपला प्रवास असा भरपूरच लांब. तर गाडी घेऊन निघाले कुडाच्या दिशेने. तर आपणाक या सरांका घेऊन जाऊचा असं तर हायवे पकडले आणि पहिलं म्हटलं सीएनजी भरून जाऊया, कारण स्टेशन लागतं वाटेतच. तर आपण येऊन पोहोचलो या सुंदर गावात. आपण असो करेक्ट श्रीदेवी माऊली प्रसन्न सोनुर्ली येते. तर आतमध्ये तर व्हिडिओ काढू अलाउड नाही, तर बाहेरनच मंदिर बघून घ्या. तर मी इले बाहेर आणि बघितले सुंदर दीपमाळी आणि त्याच्याच बाजूक असा सुंदर अशी तुळस, आणि बाहेरनं आपण फिरत फिरत एकदा मंदिर बघून घेतले. तर ज्यांचा भाडा आणले ना ते म्हणाले जाऊया चाय पिऊ. तर चाय तर इली आणि बघता बघता पिऊन पण झाली. मग मी केले गाडीच्या दिशेने प्रस्थान. गाडी चालू केली आणि आपण निघालो पुढच्या दौऱ्यावरती. तर गाडी येऊन थांबली या सुंदर गावात. तर जाता आता बघितले बाहेरनं सुंदर अशी दुकानं. तर आपण असो करेक्ट रेडी येथील श्री गणेश मंदिरकडे. तर एंट्रन्स बघितलात तर एकदम सुंदर आणि एकदम शांत. तर गणपती बाप्पांचं दर्शन घेतलंय. तर बोला गणपती बाप्पा मोरया. आणि बघितले मस्त भव्य सभा मंडप आणि याच मंदिराच्या समोर असा मस्त सुंदर पिंपळाचा झाड. तर बाहेरनं एक प्रदक्षिणा घातली आणि बघितलं याच आवारातलं